राम लड्डू म्हटल्यानंतर गोड लाडवाचा एखादा प्रकार असेल असं वाटलं ना, तर हा लाडू तर आहे पण गोड नाही, तर चटपटीत असा हा लाडू आहे. नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण दिल्लीचे खूप प्रसिद्ध असे राम लड्डू कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. चला तर या मस्त रेसिपीला सुरुवात आपण करूयात. तर त्याच्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे मूग डाळ. तर इथे मी पाऊण कप मूग डाळ घेतलेली आहे आणि आपल्याला लागणार आहे पाव कप हरभऱ्याची डाळ आणि अगदी 1 चमचाभर आपल्याला इथे उडीद डाळ लागणार आहे. तर या सर्व डाळी मी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेते आणि याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला हे 4 ते 5 तासासाठी भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर 4 तास झालेले आहे, ही डाळ आपली तयार आहे. तर ही थोडा वेळ आपण बाजूला ठेवूया आणि सर्वात आधी आपण याची चटणी बनवूया. तर चटणीसाठी इथे आपल्याला लागणार आहे ही मुळ्याची पानं आहेत. तर या डिशची ही खासियत आहे, याच्यामध्ये मुळा खूप प्रमाणात वापरला जातो. तर ही 1 कप मुळ्याची पानं आहेत, 1 कप कोथिंबीर आहे आणि अगदी पाव कप आपल्याला पुदिना घ्यायचा आहे. इथे मी अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर मिरची वाढवू शकता. आणि इथे मी शेव घेतलेले. तर ही आलू भुजिया आहे. तुम्ही कोणतीही बारीक शेव, मोठी शेव, पापडी किंवा गाठिया काहीही घेऊ शकता. याच्यामुळे याला छान टेस्टही येते आणि थिकनेसही येतो. तर ही चटणी आपल्याला बनवायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मुळ्याची पानं, कोथिंबीर, पुदिना सर्व काढून घेते. तर हे सर्व मी निवडून धुवून घेतलेलं आहे. तर खूप मस्त आणि टेस्टी चटणी होते ही. शेवसुद्धा आपण टाकूयात आणि याच्यामध्ये आपण लिंबू पिळायचा आहे. तर लिंबू जर छोटा असेल तर तुम्ही अखंड 1 लिंबू जरी घेतला तरी चालेल. मीठ मी टाकलेलं आहे चवीनुसार. किंवा लिंबू तुम्हाला टाकायचं नसेल तर इथे तुम्ही 1 चमचाभर चाट मसाला किंवा आमचूर पावडरसुद्धा घेऊ शकताय. तर अगदी चटपटीत अशी चटणी आपल्याला ही बनवायची असते. तर पाणी टाकून मी याची पेस्ट बनवून घेते. तर ही छान पेस्ट तयार आहे. ही आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर ही चटणी खूप घट्ट झालेली आहे, तर थोडीशी पातळ मी करते याला चटणीला. तर ही चटणी आपण मिक्स करून छान पातळ केलेली आहे. तर आता आपण डाळीकडे जाऊया. तर ही डाळसुद्धा आपण छान वाटून घ्यायची आहे. तर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ही डाळ काढून घेते आणि अगदी 2 ते 3 चमचे पाणी टाकून आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. तर ही बघा, पाणी मी अगदी 2-3 चमचेच वापरलेलं आहे आणि या पद्धतीची आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची. तर हे बघा, या पद्धतीची आपल्याला ही डाळ पाहिजे आहे. तर खूप छान बारीक अशी मी ही डाळ वाटून घेतलेली आहे. तर ही सुद्धा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर खूप छान असा पिवळा रंग आलेला आहे. तर मी इथे हळद वापरत नाही आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही किंचितशी हळद याच्यामध्ये वापरू शकताय. आणि आता आपल्याला हे एकाच दिशेने 4 ते 5 मिनिटे कंटिन्युअसली याला छान फेटून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला एकसारखं फेटून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटे छान फ्लफी झालं पाहिजे हे मिश्रण आणि रंगही थोडासा बदलतो याचा. तर तुम्ही बघू शकताय हा रंग बदललेला आहे, थोडासा लाईट कलर आलेला आहे आणि अगदी फ्लफी दिसत आहे हे मिश्रण. तर अजून 1 मिनिटभर मी याला फेटून घेते. तर बघू शकता हे मिश्रण आपलं पूर्णपणे तयार आहे. आता याच्यामध्ये आपण इतर साहित्य टाकूयात. तर खूप छान फ्लफी असं हे झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि इथे मी आपण जी चटणी बनवून ठेवली होती ती 1 चमचाभर टाकते. तर या लड्डूमध्ये सुद्धा या चटणीचा फ्लेवर उतरतो. तुम्हाला जर स्ट्रॉंग फ्लेवर हवा असेल तर तुम्ही चटणी 2 ते 3 चमचे टाकू शकता आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे जे लड्डू तुम्हाला जास्त तिखट हवे असतील तर तुम्ही इथे मिरचीची पेस्ट किंवा मग लाल तिखट घातलं तरी चालेल. आणि इथे तुम्ही किंचितसा सोडासुद्धा टाकू शकता तुम्हाला हवं असेल तर. तर आता आपण हे तळून घेऊयात लड्डू. तर इथे तेल छान गरम झालेलं आहे. तेल अगदी कडकडीत गरम नाही करायचं आहे, अगदी हलकं गरम झालं की याच्यामध्ये आपण हे लड्डू सोडायचे आहेत. तर मीडियम टू लो गॅसवर आपल्याला हे लड्डू छान तळून घ्यायचे आहेत. तर लड्डूचा आपल्याला रंग बदलायचा नाही आहे, बारीक गॅसवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर आतून छान ते तळले पाहिजेत आणि बाहेरून रंगसुद्धा बदलला नाही पाहिजे, या पद्धतीने आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. जर मोठा गॅस ठेवला
तर बाहेरून ते रंग बदलू शकतात आणि आतून ते कच्चे राहू शकतात. त्यामुळे आपल्याला मीडियम टू लो गॅसवर हे जे लड्डू आहेत छान तळून घ्यायचं आहे. तर असा हा छान गोल्डन कलर आला पाहिजे. तर हे तयार आहेत आणि आता आपण हे लड्डू जे आहेत ते काढून घेऊया. मस्त असा रंग आलेला आहे, खूप मस्त दिसत आहेत हे लड्डू. तर याचा आकार तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठा कसाही तुम्हाला आवडेल तसा करू शकताय. तर राहिलेले लड्डूसुद्धा मी याच पद्धतीने तयार करून घेते. खूप मस्त आणि टेस्टी लागतात हे. चटपटीत लड्डू आपले हे छान सर्व तयार आहेत. तर मी एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत, खूप मस्त दिसत आहेत. तर आता आपण हे सर्व करायचे आहेत. तर त्याच्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे मुळा लागणार आहे आपल्याला. तर मुळा मी त्याची सालं काढून किसून स्वच्छ पाण्याने हा मुळा धुवून पूर्ण पिळून कोरडा करून घेतलेला आहे. तर हा मुळा आपल्याला लागणार आहे. तर आता आपण हे सर्व करून घेऊया लड्डू. तर एका डिशमध्ये हे सर्व आपल्याला लड्डू काढायचे आहेत. तर हे मी लड्डू एका डिशमध्ये काढलेले आहेत आणि त्याच्यावर आपल्याला हा किसून पिळून घेतलेला जो मुळा आहे तो भरपूर टाकायचा आहे. तर या डिशची खासियत आहे हा मुळा. तर हा मुळा खूप वापरला जातो या डिशमध्ये. भरपूर मुळा टाकल्यानंतर आपल्याला जी ही चटणी आपण बनवून घेतलेली आहे ती टाकायची आहे. तर चटणीचं जे टेक्स्चर आहे ते अजून थोडंसं थिक आहे. तर तुम्ही अजून थोडंसं पातळ केलं तरीही चालेल. थोडीशी पातळ असते अजून चटणी ही. आणि याच्यावर आपल्याला टाकायचा आहे हा चिंचेचा कोळ. तर खूप मस्त अशी चटपटीत ही डिश आहे. भरपूर चिंचेचा कोळ टाकायचा आहे. तर चिंचेचा कोळ कसा बनवायचा याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जरूर देईन, नक्की बघा. आणि याच्यावरती आपल्याला चाट मसाला आणि जिरेपूड टाकायचे. हवं तर तुम्ही लाल तिखटसुद्धा टाकू शकताय. तर ही मस्त अशी ही दिल्लीची फेमस डिश तयार आहे, राम लड्डू. मस्त चटपटीत असे हे लड्डू आपले तयार झालेले आहेत. तर जरूर करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.